नमस्कार, मी सुनीताच रेसिपी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फरसबीची भाजी दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर त्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता आपण कढई ठेवली आहे, त्याच्यात आपण तेल ॲड करूया. आपली तेल तापलेली आहे. आता आपण त्याच्यात मोहरी घालूया. मोहरी तडतडली तर आपण जिरे घालूया. आता हिंग घालूया. आता आपण त्याच्यात कांदे घालूया आणि मिरची घालूया. कांदे आपले लाल झालेले आहेत. आपण आता याच्यात भाजी घालूया आणि बटाटे घालूया. अर्धा चमचा हळद घालूया. आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यात पाणी घालूया. थोडेसे घालूया, बटाटे शिजून येते. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण किसलेले खोबरं घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता कोथिंबीर घालूया. आपली भाजी झालेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे तुम्ही बघू शकतात. दिसायला पण सुंदर आणि चवीला पण छान लागते भाजी.